कावेरी शिकव नमस्कार। आता सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस छान सुरू आहे। म्हणजे मी आता हे चित्रीकरण करतो तेव्हा तरी खूप सुंदर पाऊस आहे। तुम्ही कविता ऐकताना असेल नसेल पाऊस, पण पावसाचे दिवस आहेत। पाऊस हा सृष्टी जगायसाठी आवश्यक आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे। पण तो कधी कमी पडतो किंवा खूप पडतो, तेव्हा ओले सुके दुष्काळ येतात। पावसातला प्रत्येकाचा अनुभव असतो वेगवेगळा। काही जणांना पाऊस आवडतो, काहींना आवडत नाही, काहींना त्रास असतो, काहींना त्रास नसतो त्याचा। असं म्हणतात की कवींना किंवा साहित्यिकांना, लेखकांना पाऊस आवडतो, त्यात त्यांच्या साहित्याला बहर येते। तसाच तो इतरांनाही आवडतो, प्रेमी विगुल असतील किंवा आणि काहींना आवडत नाही। तर तो पाऊस कसा असतो आणि तो इतरांवर काय भावना असतात ते ह्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे। कविता शीर्षकच आहे पाऊस। कविता ऐकूया। पाऊस। पाऊस तप्त धरेला तृप्त करण्यासाठी, पाऊस तप्त धरेला तृप्त करण्यासाठी, पाऊस वृक्ष वेली प्राणी पक्षी आणि माणसांची तहान भागवण्यासाठी, पाऊस सजीवांच्या अस्तित्वासाठी। पाऊस नदी नाल्यांना पूर, पाऊस नदी नाल्यांना पूर, पाऊस कवींच्या प्रतिभेला बहर, पाऊस नदी नाल्यांना पूर, पाऊस कवींच्या प्रतिभेला बहर, पाऊस कष्टकऱ्यांच्या कष्टाला जोर, पाऊस सजीवांचा आधार, पाऊस अल्पाधिक पडता होई भय, पाऊस अल्पाधिक पडता होई भय, पाऊस कुणाच्या मनीची सय, पाऊस अल्पाधिक पडता होई भय, पाऊस कुणाच्या मनीची सय, पाऊस कधी विसरायला लावतो वय, पाऊस कधी विसरायला लावतो वय, पाऊस नेहमीच ठरे चर्चेचा विषय, पाऊस बाळगोपाळांचा सखा मित्र, पाऊस बाळगोपाळांचा सखा मित्र, पाऊस प्रेमिकांना वाटे हवा सर्वत्र, पाऊस बाळगोपाळांचा सखा मित्र, पाऊस प्रेमिकांना वाटे हवा सर्वत्र, पाऊस निसर्गाचे मानवास पत्र, पाऊस निसर्गाचे मानवास पत्र, पाऊस बळीराजा चिंता करी दिनरात्र, पाऊस बळीराजा चिंता करी दिनरात्र, पाऊस वसुंधरेचा आधार सबळ, पाऊस वसुंधरेचा आधार सबळ, पाऊस कधीकधी न पाळे वेळ, पाऊस वसुंधरेचा आधार सबळ, पाऊस कधीकधी न पाळे वेळ, पाऊस कधी कोठे बनतो काळ, पाऊस कधी कोठे बनतो काळ, पाऊस माणसाच्या कर्माचे फळ, पाऊस माणसाच्या कर्माचे फळ। धन्यवाद मित्रांनो। ही कविता कशी वाटली, तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा। तुमच्या काही आठवणी पावसाच्या असतील तर त्या लिहा, आपल्या मित्रमंडळांना कविता शेअर करा। ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्यांचं कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा। आणि परत आता आपण भेटू आणखीन एक पावसाची कविता घेऊन 26 तारीखला। धन्यवाद।